हॅलो मित्रांनो, माझं नाव आहे अभिजित. आपलं स्वागत करतो आपल्या चॅनलमध्ये. याचं नाव आहे इन्फॉर्मेशन वर्ल्ड बाय अभिजित. तर चला व्हिडिओ आज सुरू करूया. आजच्या व्हिडिओमध्ये मी आपणास रेल कोच फॅक्टरीच्या नोकरीविषयक माहिती सांगणार आहे. नवीन जाहिरात सुटलेली आहे जी की रेल कोच फॅक्टरीमध्ये अप्रेंटिस पदाच्या 400 जागांसाठी आहे, जी की कपूरथला पंजाबमधली आहे. या पदामध्ये वेगवेगळ्या ट्रेडसाठी या ठिकाणी जाहिरात सुटलेली आहे. फिटरसाठी 100 जागा आहेत, वेल्डर G&E साठी 100 जागा आहेत, मशिनिस्टसाठी 40 जागा आहेत, पेंटर G साठी 20 जागा आहेत, कारपेंटरसाठी 40 जागा आहेत, मेकॅनिक मोटर व्हेकलसाठी 10 जागा आहेत, इलेक्ट्रिशियनसाठी 56 जागा आहेत, इलेक्ट्रॉनिक मेकॅनिकसाठी 14 जागा आहेत आणि AC आणि रेफ्रिजरेटर मेकॅनिकसाठी 20 जागा आहेत. अशाच प्रकारे याचं टोटल जागा जे आहे ते 400 आहेत. त्याचे विभाजन हे पुढील प्रमाणे करण्यात आलेले आहे. फिटर ट्रेडमध्ये खुल्या प्रवर्गासाठी 51 जागा आहेत, SC साठी 15 जागा आहेत, ST साठी 7 जागा, तर इतर मागासवर्गासाठी 27 जागा आहेत आणि एकूण जागा 100 आहेत. प्रकल्पग्रस्तासाठी 3 आणि माजी सैनिकांसाठी 3 जागा देण्यात आलेल्या आहेत. वेल्डर G&E साठी 51 जागा आहेत, त्या खुल्या प्रवर्गासाठी आहेत. SC कास्टसाठी 15 जागा आहेत, ST साठी 7 जागा आहेत, इतर मागासवर्गासाठी 27, तर एकूण जागा 100 आहेत. प्रकल्पग्रस्तासाठी 3 आणि माजी सैनिकांसाठी 3 जागा देण्यात आलेल्या आहेत. मशीनसाठी सर्वसाधारण प्रवर्गासाठी 20 जागा आहेत, SC साठी 6 जागा, ST साठी 3 जागा, इतर मागासवर्गासाठी 11 जागा, तर एकूण जागा 40 आहेत. प्रकल्पग्रस्तासाठी 1 तर माजी सैनिकांसाठी 1 जागा राखीव ठेवण्यात आलेली आहे. पेंटर G साठी 10 जागा ह्या खुल्या प्रवर्गासाठी देण्यात आलेल्या आहेत. SC साठी 3 जागा, ST साठी 2 जागा, इतर मागासवर्गासाठी 5 जागा, एकूण जागा ह्या 20 देण्यात आलेल्या आहेत. तर प्रकल्पग्रस्तासाठी 1 आणि माजी सैनिकांसाठी 1 जागा देण्यात आलेली आहे. कारपेंटरसाठी सर्वसाधारणसाठी 20 जागा, SC साठी 6 जागा, ST साठी 3 जागा, इतर मागासवर्गासाठी 11 जागा, एकूण जागा 40, तर प्रकल्पग्रस्त आणि माजी सैनिकांसाठी 1 जागा राखीव ठेवण्यात आलेली आहे. मेकॅनिक मोटर व्हेकल सर्वसाधारण प्रवर्गासाठी 5 जागा देण्यात आल्या आहेत, SC साठी 1, ST साठी 1, इतर मागासवर्गासाठी 3, एकूण 10, तर प्रकल्पग्रस्त आणि माजी सैनिकांसाठी 1 ही जागा नाही आहे या ठिकाणी. इलेक्ट्रिशियन पदासाठी खुल्या प्रवर्गासाठी 28 जागा आहेत, SC साठी 9 जागा, ST साठी 4 जागा, इतर मागासवर्गासाठी 15 जागा, तर एकूण जागा 56 आहेत. त्यातील प्रकल्पग्रस्तासाठी 2 आणि माजी सैनिकांसाठी 2 जागा देण्यात आलेल्या आहेत. इलेक्ट्रॉनिक मेकॅनिकसाठी खुल्या प्रवर्गासाठी 7 जागा, SC साठी 2 जागा, ST साठी 1 जागा, इतर मागासवर्गासाठी 4 जागा, एकूण जागा 14, तर प्रकल्पग्रस्त आणि माजी सैनिकांसाठी 1 जागा देण्यात आलेली नाही. AC आणि रेफ्रिजरेटर मेकॅनिकसाठी सर्वसाधारणसाठी 10 जागा, SC साठी 3 जागा, ST साठी 2 जागा, इतर मागासवर्गासाठी 5 जागा, एकूण जागा 20, प्रकल्पग्रस्तासाठी आणि माजी सैनिकांसाठी 1 जागा राखीव ठेवण्यात आली. याची शैक्षणिक पात्रता जर पाहिजे झाली तर 50% गुण असा 10वी उत्तीर्ण व संबंधित ट्रेडमध्ये ITI पास होणे आवश्यक आहे. याची वयाची अट जर पाहिजे झाली तर 8 जानेवारी 2020 रोजी 15 ते 24 वर्ष कंप्लीट असणं आवश्यक आहे व SC आणि ST साठी 5 वर्षाची सूट देण्यात आलेली आहे, म्हणजेच वाढीव 5 वर्ष SC आणि ST साठी देण्यात आलेली आहे. तर OBC साठी 3 वर्षाची सूट म्हणजेच 3 वर्ष वाढीव देण्यात आलेली आहे. नोकरीचे ठिकाण जर पाहिजे झाले तर कपूरथला पंजाबमधले हे नोकरीचे ठिकाण आहे. परीक्षेची फीस म्हणजे चलन जर पाहिजे झाले तर जनरल म्हणजे सर्वसाधारण व इतर मागासवर्गासाठी 100 रुपये चलन देण्यात आलेले आहे. तर SC ST PWD आणि महिलांसाठी फी ही कसल्याच प्रकारची घेण्यात येणार नाही आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख जी आहे 6 फेब्रुवारी 2020 आहे. तर अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन पद्धतीने आहे. अशाच प्रकारचे माझे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या व्हिडिओच्या अधिक माहितीसाठी म्हणजे या जाहिरातीच्या अधिक माहितीसाठी माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जे लिंक दिलेली आहे त्यावर प्रेस करायला विसरू नका. थँक्यू फॉर वॉचिंग. थँक्स फ्रेंड्स.